आशिया कप स्पर्धेच्या सुपर 4 मधील अखेरच्या लढतीमध्ये भारताने श्रीलंकेवर सुपर ओव्हरमध्ये विजय मिळवलाय। अभिषेक शर्माच्या वादळी खेळीसमोर भारताने प्रथम फलंदाजी करताना श्रीलंकेसमोर विजयासाठी 202 धावांचं मोठं आव्हान ठेवलं होतं। प्रत्युत्तरात लक्ष्यच्या पाठलाग करताना श्रीलंकेच्या पथुम निसंका आणि कुशल परेरान शतकी भागीदारी चर्चेत रचत श्रीलंकेला विजयाच्या जवळ नेलं। निसंकानं 107 धावांची शतकी खेळी केली तर परेरानं 58 धावांची खेळी करत निसंकाला मोलाची साथ दिली आहे। पण दोघांची खेळी ही व्यर्थ ठरली। यंदा आशिया कपच्या स्पर्धेमध्ये भारतानं एकही मॅच गमावली नाही। आता रविवारी भारत आणि पाकिस्तान यांच्यात तब्बल 41 वर्षांनी आशिया कप स्पर्धेच्या विजयासाठी महामुकाबला होणार आहे। त्यामुळे सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारत 9व्यांदा आशिया कप स्पर्धेची ट्रॉफी उंचवण्याच्या इराद्यानेच मैदानामध्ये उतरणार आहे।